नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आजची रेसिपी आपण करतोय ती डाळ पालकची रेसिपी. आणि खूप छान अशी साधी सिंपल अशा पद्धतीने आपण डाळ पालक बनवणार आहोत. आणि कशी होणार आहे ती रेसिपी ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपण घेतलेली आहे पालक एक जुडी. तर छान अशी स्वच्छ धुवून आपण घेतलेली आहे आणि ती आपण बारीक कटिंग करून घेतली आहे. आणि बाजूला आपण चण्याची डाळ पाण्यामध्ये छानपैकी स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे आणि ती पण घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की डाळ, चणा डाळ ते आणि पालक हे दोन्ही आपण कुकरला लावणार आहोत. छानपैकी मस्त शिजवून घ्यायची आहे. आणि आता आपण त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडे शेंगदाणे असं टाकून आपण कुकरला 2-3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आणि थोडंसं मीठ सुद्धा त्यामध्ये टाकणार आहोत. तर अशा प्रकारे ही पालक आणि डाळ आपण शिजवून घेणार आहोत. त्यानंतर आपलं डाळ 3-4 शिट्ट्या झाल्यानंतर छान कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. आणि जिरा मोहरी तळतळली की त्यामध्ये आपण टाकणार आहोत लसूण छानपैकी आपण ठेचून घेतलं आहे. 10-12 पाकळ्या लसूणच्या पण घेतल्या आहेत. आणि आपण आणखीन एक इन्ग्रेडियंट्स वापरतोय ती म्हणजे लाल चटणी म्हणजे हिरव्याच मिरच्या ज्या लाल होतात त्यामध्ये आपण लसूण घालून आपण ती वाटण करून घेतलं आहे, पेस्ट करून घेतली म्हणजे. आणि ती सुद्धा आपण 1 टेबलस्पून टाकणार आहोत. तर लसूण सुद्धा आपण बारीक ठेचून खलबत्त्यात ठेचला आहे आणि तो सुद्धा ॲड त्यामध्ये करणार आहे. तर छानपैकी लालसर होईपर्यंत आपल्याला लसूण होऊ द्यायचा आहे. आणि त्यामध्ये आपण बारीक कटिंग करून एक कांदा टाकला आहे. तर 1 टोमॅटो आणि छानपैकी व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित छान सोनेरी कलर येईपर्यंत सगळं इन्ग्रेडियंट्स आहे ते परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार थोडीशी हळद, थोडंसं धनिया पावडर आणि लाल तिखट म्हणजेच लाल चटणी. 1 टेबलस्पून आपण लाल चटणी टाकणार आहोत. तर तुम्हाला जर लाल चटणीचं पेस्ट नसेल आवडत तर तुम्ही हिरवी मिरच्या सुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर छान अशा प्रकारे मस्तपैकी फोडणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये मस्तपैकी गरम मसाला अर्धा टेबल आपण टाकणार आहोत. तर त्यामुळे आपला भाजीला म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येणार आहे. आता आपली फोडणी छानपैकी रेडी झालेली आहे. आणि त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत आपण जे कुकरला लावलेले डाळ पालक शिजवून घेतलेली आहे ते त्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप सुंदर अशी रेसिपी आपली तयार होणार आहे. आणि खूप टेस्टी पण. जर तुम्हाला मुलांना काढून घ्यायची असेल तर चिक्की थोडीशी बाजूला काढून घ्यायची आणि मग बाकीच्यांसाठी सगळी टाकून घ्यायची. आणि मस्तपैकी झणझणीत अशी छानपैकी आपली रेसिपी होणार आहे डाळ पालकची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आवडल्यास रेसिपीला या व्हिडिओला या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी झाली आहे. तर भेटूया परत पुढच्या रेसिपीवर. खात राहा आणि मजेत राहा. थँक्यू व्हेरी मच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. सांगायचे की तुम्हाला जर आंबट गोड जर अशी डाळ पालक आवडत असेल तर त्यामध्ये तुम्ही जेव्हा कुकरमध्ये डाळ आणि पालक शिजवता तर त्यामध्ये 1 चिंचेचा एवढा तुकडा आणि गूळ थोडंसं शिजायला टाकायचं. आणि तेव्हा शिट्टी करून घ्यायची, 2-3 शिट्ट्या करून घ्यायची. त्याने काय होतं की आंबट गोड चवी छान लागतं. किंवा तसं पण नसेल तुम्हाला आवडत तर आंबट गोड चटणी तुमच्याकडे रेडी असेल तर ती सुद्धा तुम्ही भाजी रेडी झाल्यानंतर वरून 1 चम्मच टाकला तरी काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे ही रेसिपी आपण रेडी करणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला आवडलीच तर शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. कारण अशा वेगवेगळ्या रेसिपीज आपण परत भेटणार आहोत. आणि लाईक शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की ही रेसिपी कशी झाली आहे ते. तर भेटूया परत पुढच्या रेसिपीजवर. खात राहा आणि मजेत राहा. थँक्यू व्हेरी मच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.